नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 7चा चॅप्टर नंबर 9 डायरेक्ट प्रोपेशन अँड इन्व्हर्स प्रोपेशन. त्याचा प्रॅक्टिस सेट आहे 37. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, इफ 7 kg ओनियन्स कॉस्ट 140 रुपीज, हाऊ मच वी पे फॉर 12 kg ओनियन्स. म्हणजे 7 किलो कांदे जे आहेत ते 140 रुपयाला मिळतात, तर 12 किलोसाठी आपल्याला किती पैसे द्यावे लागतील ते आपल्याला इथे शोधायचं आहे. चला तर मग बघूया सोल्युशनमध्ये. इथे येईल लेट्स अस सपोज द कॉस्ट ऑफ 12 kg ओनियन बी एक्स मानूया आपण. जर 12 किलो ओनियन जे आहेत ते एक्स रुपीजला मिळतात. द क्वांटिटी ऑफ ओनियन्स and their cost vary in direct proportion. Let us express the ratio and obtain an equation equals to 7 upon किती येतील हे ते 140. म्हणजे 7 kg ओनियन हे 140 रुपीजला मिळतात, तर 12 kg ओनियन हे किती रुपयाला मिळतील आपण ते एक्स मानूया. ठीक आहे. आता याचं आपण असं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घेऊया. इथे देअर फॉर 7x इज इक्वल्स टू 12 इंटू 140. ओके. मग यांचं मल्टिप्लिकेशन करून इथे येईल 7x इक्वल्स टू 1680. ओके. आपल्याला आता एक्सची किंमत काढायची. इथे देअर फॉर एक्स इक्वल्स टू 1680 अपॉन 7. मग 7ने याला डिवाइड करायचं. 7 1 जा 7, 7 2 जा 14, ते 2 उरतात. 7 4 जा 28 आणि हा 0 इथे येतो. म्हणजे इथे किती व्हॅल्यू येते 240. ओके. मग ही काय झाली आपली एक्सची व्हॅल्यू झाली. मग इथे फायनल आन्सर येईल द कॉस्ट ऑफ 12 kg onions is rupees 240. ओके, समजलं. बघा क्वेश्चन नंबर 2 आहे, इफ 600 रुपीज बाय 15 bunches ऑफ फीड, हाऊ मेनी विल 1280 रुपीज बाय. म्हणजे 1280 रुपयामध्ये किती बंचेस आपल्याला फीडच्या मिळणार आहेत. ठीक आहे. तर सोल्युशनमध्ये घेऊया आपण. लेटेस्ट सपोज 1280 रुपीज बाय एक्स बंचेस आपण एक्स मानूया किती मिळणार आहेत त्याला ऑफ फीड. द क्वांटिटी ऑफ बंचेस अँड देअर कॉस्ट व्हॅरी इन डायरेक्ट प्रोपेशन. लेटस एक्सप्रेस द रेशो अँड ऑब्टेन अन इक्वेशन. ओके. तर मग आपण घेऊया इथे देअर फॉर 15मध्ये 600 मिळतात, नाही 600मध्ये 15 बंचेस मिळतात, इक्वल्स टू एक्स मानूया आपण की 1280 रुपीजमध्ये किती मिळणार आहे. तर इथे देअर फॉर 600 इंटू एक्स या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर ही व्हॅल्यू येते. इथे आता 15 इंटू 1280 रुपीज येईल. ओके. मग आता आपण इथे काय करूया, देअर फॉर एक्स हा इकडे या भागात आहे लेफ्ट हँड साईडला, तो आपण राईट हँड साईडला घेऊ. इक्वल्स टू 15 इंटू 1280 अपॉन ते 600 घेऊया. ओके. मग आता आपण काय करूया, हा 0 कट झाला, हा 0 कट झाला, हा 15 1 जा 15, 15 4 जा 60 येतात. ठीक आहे. मग इथे काय उरलं आपलं 128 अपॉन 4 येईल. मग इथे एक्स इक्वल्स टू 128 अपॉन हे 4 झाले.
मग इथे 4 1 जा 4, 4 3 जा 12 आणि 4 2 जा 8. ओके, 32 येतात म्हणून इथे देअरफॉर x इज इक्वल्स टू 32 हे आन्सर आपलं आलेलं आहे. मग इथे आपण फायनल आन्सर घेऊया. देअरफॉर 1280 रुपीज बाय 32 bunches of feed. ओके, समजलं. बघा थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. फॉर 9 cows 13 kg 5 grams of food supplement are required every day in the same proportion. How much will be needed for 12 cows? ओके, तर इथे घेऊया. लेट अस सपोज 12 cows need x kg मानूया आपण ऑफ फूड सप्लिमेंट. ओके, इथे येईल द नंबर ऑफ cows and quantity of food supplement vary in direct proportion let us express the ratio and obtain an equation. मग 13 kg 5 ग्रॅम 500 ग्रॅम वज टू 13.5 kg होतील. हे आपण कन्वर्ट करून घेतले के जीमध्ये. मग इथे 9/13.5 येईल. ओके, इथे देअरफॉर आता 9 × x 9x येईल इक्वल्स टू 13.5 × 12. देअरफॉर x इक्वल्स टू 13.5 × 12/9. आपण हा इकडचा इकडे डिवाइडला घेतला. ओके, मग 9 1 जा 9 किती उरतात. मग इथे 4 उरतात आणि इथे डेसिमल पॉईंट येईल 9 5 जा 45. मग इथे येईल x इज इक्वल्स टू 1.5 × 12. मग एक्सची किंमत किती येते. देअरफॉर x इज इक्वल्स टू 18.0. म्हणजे इथे आपण हे राऊंड फिगर 18च पकडूया. 0 येणार नाही. फायनल आन्सर येईल इथे. आन्सर 12 cows required 18 kg of food supplement. ओके, आता इथे 4 आहे. द कॉस्ट ऑफ 12 क्विंटल ऑफ सोयाबीन इज 36,000 रुपीज. हाऊ मच विल 8 क्विंटल कॉस्ट. जर 12 क्विंटल सोयाबीनची कॉस्ट जर 36,000 आहे तर 8 क्विंटल सोयाबीनची कॉस्ट किती असणार आहे ते घेऊया आपण. लेटस सपोज द cost of 8 quintal soybean bx. Okay, rupees. The quantity of soybean and their
cost vary in direct proportion. Let us express the ratio and obtain an equation. मग 12 क्विंटल हे 36,000ला मिळतात, तर 8 क्विंटल कितीला अपॉन एक्स येईल. ठीक आहे, मग इथे येईल 12 इंटू एक्स 12x इज इक्वल्स टू 8 इंटू 36,000 8 इंटू 36,000. ठीक आहे, मग हा 12 आपण इकडे डिवाइडला घेऊया. 8 इंटू 36,000 अपॉन 12 इथे एक्स येईल. ठीक आहे, 12 1 जा 12 12 3 जा 36. मग इथे किती येईल 8 इंटू 3000. हे 0 हे तिघं ॲज इट इज येतात. ओके, एक्स इज इक्वल्स टू 8 इंटू 3000 8 3 जा 24 इथे 24,000 येईल. ओके, एक्सची व्हॅल्यू आली 24,000. आपण फायनल आन्सर घेऊया. इथे आन्सर द कॉस्ट ऑफ 8 क्विंटल soybean will be rupees of 24,000. ओके, समजलं. 5th नंबरचं एक्झाम्पल आहे. 2 mobiles cost 16,000 rupees. How much money will be required to buy 13 such mobiles? तर इथे लेट अस सपोज द कॉस्ट ऑफ 13 mobile BX rupees. The number of mobile and their cost vary in direct proportion. Let us express the ratio and obtain an equation. ठीक आहे, 2 मोबाईल्स 16,000ला मिळतात, तर 13 मोबाईल्स किती रुपयाला मिळतील. ओके, मग इथे येईल 2 इंटू एक्स 2x इक्वल्स टू 13 इंटू 16,000. ओके, मग हा 2 आपण इकडे डिवाइडला आणू. देअर फॉर एक्स इक्वल्स टू 13 इंटू 16,000 अपॉन 2. 2 1 जा 2 2 8 जा 16. मग इथे देअर फॉर एक्स इक्वल्स टू 13 इंटू 8,000 हे 30 इथे येतील. ओके, समजलं. मग काय ते देअर फॉर एक्स इक्वल्स टू 1,04,000. ओके, एवढी अमाऊंट येते. म्हणजे 13 जे मोबाईल आहेत ते 1,04,000ला मिळतील. इथे येईल आन्सर रुपीज 1,04,000 will be required to buy 13 mobile. ओके, समजलं सर्वांना. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. थँक्यू.